मित्रांनो सकाळपासून एंगेजमेंट वगैरे सगळं झालेलं आहे. आपण आता आलो तेरणीची जत्रा ना मयूर? तेरणीची आहे. कर्णीची. तर कर्णीची जत्रा म्हणून खूप मोठी जत्रा फेमस आहे इकडे तेरसे बांबार्डे इथे. तर खूप मोठी जत्रा भरते इकडे, तुम्ही बघू शकता. मी पूर्ण ब्लॉग शूट करेन इथला, जसं जसे शॉर्ट्स मिळतील मला. नाही आहे का रे? तर मित्रांनो आपण आता आहोत तेरसे बांबार्डे येथे रामेश्वर या मंदिराच्या बाहेर. तर या जत्रेला कर्णितली जत्रा असं का म्हणतात ते आपण, माझाच एक भाऊ आहे ज्याला इथलं खूप नॉलेज येतो, इथे गावालाच असतो, तर आपण त्यालाच विचारू की ते कर्णितली जत्राच का म्हणतात याला. ॲक्च्युली या जागेवर पहिले करवंदाची झाडं असतात ना, करवंदाची झाडं ती ॲक्च्युली खूप असायची. तर त्या झाडावरून इकडे कर्णितली जत्रा. कर्णितली ॲक्च्युली करवंदाला आपल्या भाषेत मालवणी भाषेत बोलतात काय, कर्णी. बरोबर, आपल्या कर्णी बोलतात, त्यामुळे इकडे ही कर्णितली जत्रा झाली. तर अशी आहे कर्णितल्या जत्रेमागची स्टोरी. कर्णितली जत्रा म्हणजे इकडे करवंदाची झाडं खूप होती म्हणून ही कर्णितली जत्रा. तर बघू आपण पुढे पुढे काय काय होतं, कसे कसे इंटरव्ह्यूज मिळतात लोकांचे. जत्रा वगैरे फिरून तर झाली. आपण आता 12-10 झालेत ऑलमोस्ट आणि नाटकाला थोडा टाइम आहे. तर आपण नाश्ता करायला आलोय, चहा आणि भजी. कोकणाची फेमस तुम्ही भजी बघू शकता तिथली. तर कधी आलात कोकणात तर नक्की ती भजी ट्राय करा. नाटकात तर फेमस म्हणजे चहा आणि भजी हेच असतं. तर कधी आलात तर एकदा हे नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इकडे. आमचे बाकी मंडळी आता कुठे गेलेत आम्हाला माहित नाही. ते कदाचित गाडीच्या इथे गेलेत पाण्याची बॉटल वगैरे आणायला. आणि नाटक थोड्याच वेळात म्हणजे 12:30-1 पर्यंत होईल चालू. आपण बघू आता थोड्या वेळाने पुढे.
काळीचे तांदूळ हळदीने वल्लवा काळीचे तांदूळ हळदीने वल्लवा नव्याला बोलवा नव्याच्या मावशीला हळदा बोलवा खाली बस पाय इकडे गणपती पुरिया घे